मीरा रोड मधल्या गरबा खेळताना अंडी फेकल्याचं प्रकरण आता तापण्याची चिन्ह आहेत। मत्स्य आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी घटनास्थळाला भेट दिली। यावेळी हिंदू सण मोठ्या उत्साहात आणि गाजावाजा करत साजरे करा असं आवाहन नितेश राणेंनी केलं। हा तुमचा हिंदू राष्ट्र आहे, हा कधी विसरू नका। इथे भगवान पडणार, इथे हिरवाईची वळवळ चालणार नाही, इथे जिहाद्यांची वळवळ चालणार नाही। तुम्हाला एकच सांगतो, आम्ही सगळेजण ताकदीने मुख्यमंत्री पासून सरकार म्हणून तुमच्या बरोबर आम्ही उभे आहोत। हे फक्त तुम्ही डोक्यात ठेवा। प्रत्येक हिंदू सण, मग नवरात्र असो, दिवाळी असो, गणेश चतुर्थी, प्रत्येक सण हे गाजा वाजातच जोरात झाला पाहिजे, हे लक्षात ठेवा।